नमस्कार. अनूज किचनमध्ये आपले स्वागत आहे. सगळीकडे आज उन्हाळा जाणवत आहे. थंड पेयाच्या पार्लरमध्ये, रसवंतीमध्ये जाण्याची खरं तर ही वेळ. पण दुर्दैवाने सध्याच्या कोविडमुळे आपल्याला बाहेर पडता येत नाही. म्हणून आपण घरीच 3 फ्लेवरच्या लस्सी बनवूया. स्ट्रॉबेरी, मँगो, चॉकलेट. चला तर वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. हे आहे लस्सीच्या 3ही फ्लेवर्समध्ये वापरायचे साहित्य आणि याची संपूर्ण माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये बघा. आता आपण स्ट्रॉबेरी आईस्क्रीम लस्सी बनवूया. मी यामध्ये रेडीमेड आईस्क्रीम वापरली आहे आणि दही पण थोडेसे आंबट घेतले आहे. मिक्सरमध्ये अगदी झटपट होते. आता मिक्सरमध्ये 3 चमचे दही, 2 चमचे पिठी साखर घालून एकदा फिरवून घेऊ. जास्त पातळ करायची नाही. थोडीशी दाटसर लस्सी छान लागते. तयार लस्सीमध्ये 2 आईस क्यूब आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. लस्सी आपण ग्लासमध्ये घालूया. आणि यावर थोडी आईस्क्रीम घालून याची अजून छान लज्जतदार चव येण्यासाठी यावर ड्रायफ्रूट्सचे काप घालूया. ड्रायफ्रूटचे काप लस्सी पिताना दाताखाली येतात तेव्हा त्याची चव मस्त लागते. ही लस्सी थंड करूनच प्यावी. बघा आपली स्ट्रॉबेरी लस्सी तयार. बघूनच लहान मुलांना तर खूप आवडेल. चला आता आपण दुसरी मँगो आईस्क्रीम लस्सी बनवूया. सर्वांच्या प्रोसिजर सेम आहेत. मँगो आईस्क्रीम लस्सी माझी खूप आवडती आहे. यामध्ये आपण 3 चमचे दही, 2 चमचे पिठी साखर मिक्सरमध्ये घालून फिरवून घेऊया. या लस्सीमध्ये 2 ते 3 आईस क्यूब आणि मँगो आईस्क्रीम घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आईस्क्रीम पूर्ण मिक्स व्हायला हवी अशी दाटसर मँगो आईस्क्रीम लस्सी तयार आहे. आता ग्लासमध्ये घालून यावर मँगो आईस्क्रीम आणि ड्रायफ्रूटचे काप घालून सजवूया. किती छान दिसते ना. यम्मी. ही लस्सी मस्त चिल थंड करा आणि याचा आस्वाद घ्या. आता तिसरी लस्सी म्हणजे मुलांची फेवरेट आहे. ती म्हणजे चॉकलेट आईस्क्रीम लस्सी. चला आपण बनवायला घेऊया. मिक्सरमध्ये 3 चमचे दही, 2 चमचे पिठी साखर फिरवून घेऊया. यात चॉकलेट आईस्क्रीम आणि 2 ते 3 आईस क्यूब घालून मिक्सरमध्ये फिरवून ग्लासमध्ये घालून घेऊ. किती छान दिसते ही लस्सी. यावर आईस्क्रीम घालून आणि कॅडबरीचे काप घालून सजवूया आणि मस्त थंड करूनच याचा आस्वाद घ्या. अशा या 3ही लस्सी सर्वांच्या आवडीच्या आहेत. खास करून लहान मुलांना तर खूपच आवडतं. तर मग करून बघा आणि अभिप्राय कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपली भेट नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा, खुश रहा.